सहज साधं जगणं आता गतकाळात जमा झालं. सहज साधं जगणं आता गतकाळात जमा झालं आणि नव्या वाटेवर चालताना जगण्याचं नवं भान आलं. सहज साधं जगणं आता गतकाळात जमा झालं आणि नव्या वाटेवर चालताना जगण्याचं नवं भान आलं. नमस्कार रसिक श्रोते हो, मी विद्या पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करते. रसिक हो, तसं पाहायला गेलं तर खरं तर आपल्या सगळ्यांचंच आयुष्य सहज साधं हसत खेळत असं आरामात चाललेलं असतं. एक आपली ठरलेली पायवाट असते किंवा ठरलेलं रुटीन असतं, त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचंच आयुष्य चाललेलं असतं. आपल्या कर्तव्य जबाबदाऱ्या पार पाडत आपण सगळेच जण आपल्या आयुष्यात मार्गस्थ असतो. पण हे सगळं होत असताना कधी कधी असंही होतं की आपल्या अंतरातील स्वप्न, आपल्या इच्छा नव्यानं जाग्या होतात आणि आपल्यालाही त्या जागे करून पाहतात. खरं तर सुरुवातीला आपण दुर्लक्ष करतो, पण तरीही स्वप्न या इच्छा आपली पाठ सोडत नाहीत आणि मग आपणही त्यांचा विचार करू लागतो आणि मग स्वप्नपूर्तीसाठी वेगळी वाट निवडतो आणि वेगळ्या वाटेवर आपण मार्गस्थ होतो. खरं तर रुळलेली पायवाट सोडून नव्या वाटेवर चालताना मात्र ते तेवढं सोपं नसतं. पण तरीसुद्धा आपण वेगळ्या वाटेवर विश्वासानं टाकलेलं हे पाऊल आपण मागेही घेऊ शकत नाही, कारण हेच पाऊल आपला आत्मविश्वास वाढवतं आणि आपला वेगळा मार्ग सुरू होतो, जो आपल्या स्वप्नांकडे नेणारा असतो, जो आपल्याला आपली स्वतःची ओळख देणार असतो. आणि याच अनुषंगानं हाच भाव असलेली आजची हे शब्दफुलांची ओंजळ, अर्थातच कशा बदललेल्या वाटा. सहज साधं जगणं माझं अचानकच वाट बदलली. सहज साधं जगणं माझं अचानकच वाट बदलली आणि सहज साधी वाट माझी अगदी काटेरी होऊन गेली. सहज साधं जगणं माझं अचानकच वाट बदलली आणि सहज साधी वाट माझी अगदी काटेरी होऊन गेली. आयुष्याने दिशा बदलली, काळ बदलला, वेळ बदलली. आयुष्याने दिशा बदलली, काळ बदलला, वेळ बदलली आणि स्वप्नांमागे धावताना मीही मग कात टाकली. आयुष्याने दिशा बदलली, काळ बदलला, वेळ बदलली आणि स्वप्नांमागे धावताना मीही मग कात टाकली. सहज साधं जगणं आता गतकाळात जमा झालं. सहज साधं जगणं आता गतकाळात जमा झालं आणि नव्या वाटेवर चालताना जगण्याचं नवं भान आलं. नव्या वाटेवर चालताना जगण्याचं नवं भान आलं. गतकाळाचे सारे क्षण वर्तमानात डोकावू लागले. गतकाळाचे सारे क्षण वर्तमानात डोकावू लागले आणि बदललेल्या वाटेवर सोबत माझी करू लागले. गतकाळाचे सारे क्षण वर्तमानात डोकावू लागले आणि बदललेल्या या वाटेवर सोबत माझी करू लागले. कळत नव्हतं काय करावं, वाटेवर या कसं चालावं. कळत नव्हतं काय करावं, वाटेवर या कसं चालावं. काटा पहिलाच असा रुतला, सरळ जाऊन काळजात रुसला. कळत नव्हतं काय करावं, वाटेवर या कसं चालावं. काटा पहिलाच असा रुतला, सरळ काळजात जाऊन घुसला. आणि मग हीच काटेरी वाट माझी जीवनसंगिनी बनून आली. मग हीच काटेरी वाट माझी जीवनसंगिनी बनून आली. सारच अंगवळणी पडलं आणि जीवन सहज सोपं वाटू लागलं. मग हीच काटेरी वाट माझी जीवनसंगिनी बनून आली आणि सारच अंगवळणी पडलं आणि जीवन सहज सोपं वाटू लागलं. खूप काही मागं पडलं, खूप काही मागं पडलं, वेदना उरी दाटून आल्या. खूप काही मागं पडलं, वेदना उरी दाटून आल्या. काळजाचा ठाव चुकला आणि अश्रूंचा बांध फुटला. खूप काही मागं पडलं, वेदना उरी दाटून आल्या. काळजाचा ठाव चुकला आणि अश्रूंचा बांध फुटला. हे जरी सत्य तरी ध्येय समोर दिसू लागलं. हे जरी सत्य तरी ध्येय समोर दिसू लागलं आणि बदललेल्या वाटेवर स्वप्नांनी माझं सुंदर स्वागत केलं. हे जरी सत्य तरी ध्येय समोर दिसू लागलं आणि बदललेल्या या वाटेवर स्वप्नांनी माझं सुंदर स्वागत केलं. स्वप्नांनी माझं सुंदर स्वागत केलं. रसिका हो, कविता कशी वाटली नक्कीच सांगा आणि कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, लाईक शेअर केलेलं आहे, त्या सर्वांचे अगदी मनस्वी आभार. आणि असंच आपलं प्रेम, शुभेच्छा आणि आशीर्वाद कायम पाठीशी राहू दे. या सुंदर शुभेच्छेसह इथंच निरोप घेते. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.